सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात दिवाळी अगोदरच दीपोत्सव सुरू झालाय आणि याचं कारण आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या शिवसेनेला पुन्हा एकदा राणे परिवाराची साथ लाभली आहे। निलेश राणे यांनी हाती घेतलेलं शिवधनुष्य जिल्ह्यातील शिवसेनेला खऱ्या अर्थानं चैतन्य निर्माण करणारं ठरलंय आणि या सगळ्यात पॉवर बूस्टर गोष्ट ठरली आहे ती म्हणजे खासदार नारायण राणे यांचे विश्वासू आणि मागची 4 दशकं ज्यांनी सिंधुदुर्गच्या राजकारणात शिवसैनिक कार्यकर्ता आणि कट्टर समर्थक या शब्दाला प्रचंड किंमत मिळवून दिली ते दत्ता सामंत यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय। महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि शिवसेनाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हा प्रमुखपदी दत्ता सामंत यांची निवड केली आहे। दत्ता सामंत यांची जिल्हा प्रमुखपदी निवड होताच राणे समर्थकांसह शिवसैनिकांमध्ये पुन्हा एकदा प्रचंड उत्साह निर्माण झालाय। पण दादांची सावली असणारे दत्ता सामंत शिवसेनेत येताच निलेश राणे यांचा विजय पुन्हा सुकर झालाय आणि जिल्हा प्रमुख दत्ता सामंत पुन्हा काय चमत्कार करणार याबद्दल असलेल्या प्रत्येक प्रश्नाचा शोध आम्ही घेण्याचा प्रयत्न करतो। नमस्कार, मी साईनाथ गावकर, आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या या स्पेशल रिपोर्ट मध्ये स्वागत। मालवण कुडाळ विधानसभा मतदारसंघ निलेश राणेंच्या निमित्तानं आता पुन्हा एकदा राणेंचा बालेकिल्ला होत असतानाचं चित्र पाहायला भेटतंय। दत्ता सामंत यांच्या रूपानं या गडकोटासाठी नितडा शिलेदार शिवसेनेला मिळालाय। निलेश राणे यांच्या राजकारणाची जबरदस्त खेळी मानली जाते। दत्ता सामंत यांच्या जिल्हा प्रमुखपदी विराजमान होण्यामुळे जिल्ह्याच्या राजकारणात जी राजकीय समीकरणं बदलली आहेत ती फार बारकाईनं अभ्यासावी लागणार आहेत। शिवसेना जिल्हा प्रमुखपदी देवदत्त उर्फ दत्ता सामंत ही केवळ शिवसेनेची अंतर्गत पदाधिकारी निवड एवढीच हेडलाईन्स नाहीये, तर मालवण कुडाळ आता जिंकायचं आहे यासाठी भाजपा, शिवसेना आणि अजित पवार यांच्या गटाची राष्ट्रवादी काँग्रेस किती तयारीनं सज्ज झाली आहे हे समजून येईल। दत्ता सामंत यांनी 1989 मध्ये शिवसेना पक्षात प्रवेश घेतलेला आणि आज 2024 सालापर्यंत राजकारणात ते झंझावात बनून गावागावात आपला ठसा उमटवत आहे। आज जिल्ह्यात अनेक राजकीय समीकरणं बदलली आहेत। नारायण राणे यांच्या नेतृत्वात शून्यातून सुरुवात केलेले अनेक नेते आज स्वतःला मोठे समजू लागलेत, अगदी राणेंना आव्हान देण्याची भाषा करतायत। त्याच वेळी आम्ही लोकांचे सेवेकरी, आम्ही राणेंचे समर्थक असं म्हणत कधीच पदासाठी गद्दारी न करणाऱ्या दत्ता सामंत यांनी आपली उंची किती मोठी आहे हे पुन्हा एकदा सिद्ध केलंय। निलेश राणे यांनी ही निवडणूक आपण फक्त कुडाळ मालवणसाठी लढवत आहोत हे जाहीर करताना मालवण कुडाळसाठी अत्यंत महत्त्वाचे असणारे दत्ता सामंत यांना शिवसेना जिल्हा प्रमुखपदी विराजमान करत जबरदस्त खेळी केली आहे। सरपंच पदापासून राज्य पातळीवर काम करणाऱ्या दत्ता सामंत यांना जिल्ह्यातील गाव आणि वाडी मुकोदगत आहे। लोकसभा निवडणुकीत दत्ता सामंत यांनी नारायण राणे यांच्या विजयासाठी घेतलेली मेहनत केवळ आजची नाहीये, तर मालवण पोटनिवडणुकीत लाडक्या दादांसाठी जे तुफान दत्ता सामंत यांनी निर्माण केलं होतं त्या सगळ्या इतिहासाची पुन्हा एकदा पुनरावृत्ती होणार आहे हे निश्चित आहे। आज हिंदुत्व या शब्दाचा जागर होत असताना 90च्या दशकात नारायण राणे यांचा वरदहस्त आणि वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद घेऊन दत्ता सामंत यांनी शिवसेनेला खऱ्या अर्थानं वादळ बनवलेलं। कार्यकर्त्यांना आक्रमक बनवणाऱ्या दत्ता सामंत यांनी जनविकासासाठी कायम जनसेवक ही भूमिका घेतली आणि त्यांच्या जिल्हा प्रमुख पदाच्या काळात प्रत्येक निवडणूक ही गुलाल उधळणारीच ठरली। निवडणुका येत राहतील, जात राहतील, गुलालही उधळत राहतील, पण आपल्या नेत्यांशी एकनिष्ठ राहताना दत्ता सामंत यांनी निष्ठा या शब्दाला दिलेला मोठेपणा जिल्ह्यात कोकणच्या राजकारणातच आज विरळ झालाय। प्रत्येक घरासाठी आणि घरातल्या प्रत्येकांसाठी दादाच का हवे हे पटवून देणारे दत्ता सामंत आता निलेश राणे यांच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावताना दिसणार आहेत।
काही महिन्यांपूर्वी घुमडे येथील एका कार्यक्रमात निलेश राणे यांच्या विजयाचं सारथ्य करणारा मीच असेल असा विश्वास दत्ता सामंत यांनी व्यक्त केलेला तो आज खरा ठरलाय। दत्ता सामंत यांच्या विजयी झंझावातानं दत्ता तिथं सत्ता ही घोषणा लोकप्रिय झाली होती। आता पुन्हा एकदा पुन्हा दत्ता पुन्हा सत्ता ही घोषणा नव्यानं घुमायला सुरुवात झाली। मागच्या विधानसभा निवडणुकीत दत्ता सामंत यांचा अर्ज अवैध ठरला होता। त्या घटनेबाबत असलेला संताप आजही मतदारांमध्ये धुमसतोय। आज निलेश राणे यांना उमेदवारी जाहीर होताना लीडच्या चर्चा सुरू झाल्यात, पण त्याच वेळी विरोधकांना मुळापासून उखडून टाकण्यात दत्ता सामंतांचा मर्मभेद या मतदारसंघाची गणित बदलवणारा ठरणार आहे हे निश्चित आहे। आणि हाच विजयी गुलाल निलेश राणे यांच्या रूपानं दत्ता सामंत सत्ता उधळवतील हे वातावरणच खऱ्या अर्थानं गेम चेंजर बनलंय। राज्यात शिवसेना वाढत असताना आज निलेश राणे आणि दत्ता सामंत पुन्हा शिवसेनेला बाळासाहेबांच्या काळातील शिवसेनेचं सुवर्णयुग मिळवून देतील हे नक्की। आगे आगे देखो होता है क्या। तुर्तास इथंच स्वल्पविराम। धन्यवाद। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।